गुड आफ्टरनून फ्रेंड्स. आणि आज मी खूप खूप खुश आहे कारण मी मागवलेला टीव्ही तो आज आलेला आहे आणि त्या टीव्हीचं नाव आहे VU अँड्रॉइड स्मार्ट टीव्ही आहे आणि त्या टीव्हीचं आपण आता अनबॉक्सिंग करूया. सो चला तर आपण पाहू आणि त्या टीव्हीचा रिव्ह्यू पण मी तुम्हाला देणार आहे. सो कंटिन्यू. तर फ्रेंड्स हे आहे आपल्या टीव्हीचा रिमोट आणि हे दिलेलं आहे इथे ऑन ऑफ साठी रिमोट आणि स्पेशल एक बटन आहे इथे आहे युट्यूबचा. परत त्याच्या खाली आपल्याला गुगल प्ले स्टोर आहे आणि या 4 एरो कीज आहेत आणि हा स्पेशली एक बटन आहे हे आहे व्हॉइस कमांड साठी आणि ते मी तुम्हाला दाखवतो. ओपन युट्यूब. Opening YouTube for Android TV. अमित मुंडे. व्यू बहुत अमेजिंग है और इसके लिए मैं आपको ये व्यू शेयर करना चाहता हूँ. तर फ्रेंड्स याचा व्हॉइस कमांड कसं आहे हे तुम्ही ऐकलेलं आहात आणि टीव्ही पण याच्यामध्ये आपण युट्यूब ओपन करू शकतो आणि संपूर्ण ही टीव्ही मला तर फार जाम आवडली आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करायला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.